गावकारणी ए गावकारणी काय गे? तुळशीचं लगीन आ. मग लग्नात तुळशीच्या नवरदेवात कोण मिळणार नाही. अगे बाय माझी, तू काय काळजी करू नको, मी या बघते कोणतरी. लगीनच लावता ना, चल जाऊया. बाबल्या, ए बाबल्या, अरे बाबल्या, हो दिली आता. अरे मी असं त्या दिवशी मागा खूप बोललं, रागावलं. आता हे काय इलं मला आगायचं. अरे माझ्या सोन्या वाची रे माझ्या वांगडा. चल वाच काम असं बाबा. बसला का मी नाच. अरे लगीन लावचा. अरे काय कोणता लगीन लावचा? अरे लगीन लावचा वाच. चल नवरदेव बनन. चल रे बाबा. काय सांगतो? तयार झालो. अरे तू चल अगोदर, नाही तर दुसरं बघू. बोलू मी येत हा पावडर बिवडर अरे बाबा पावडर कसली लावतं. चल रे बेबी. फरशी थांबले फरशी. झालंय बावशी. चल चल पटकन. माझा लगीन तर आहे. लगीन तर लागलं. अरे चल बेबी. चल लवकर. लगीन तर लगीन तर लाव. अरे आता जास्त बोलत राहा नको. लवकर चल. नाही तर दुसरं कोणतरी नको चल बाहेर चल. हे गावकार नाही मी बरोबर दिसतोय मा. अरे बरो दिसतं बाबा. चल लगीन लाव रे. माझा. होय रे. विसरले मी. माझे केस मी उगवचे मस्त पैकी. चल आता. अगे थांब. चल बघूया. चल. चल बघूया. चल. गे राजमिनी. गे राजमिनी. अगे बाय गावकारणी दी वाटता. बघी होय इलय. ह्यो बघ कोण घेऊन इलय तो बघ तरी. ये रे. ह्यो बघ कोण आणलंय. बघ नवरदेव. अरे तू का सांगते. चल पुढे चल. ही का आणखी. अरे चल रे माझ्या सोन्या. चल चल दाखवते तुला. चल चल हे उभं राह. हा काय गावकरणी. अरे लगीन करूचा. उभं राह. कोणता हा काय अरे पकडलं. अरे आया गे हा काय गावकरी मा काढता मी मग मारता राग काढले तू जा काय. उठ आधी. उठ. काय कर. उठ. उभं राह. मारलं. उभं राह. हाड घे. निघाल. अरे घाल बाबा घाल. आता काय करतात अरे लगीन करूचा तुझा. सोन्या माझ्या. घे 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 बाबा लगीन करूचा. ए पिटले माहितीये का सकेरो घेऊन येणार लवकर. क्या मारू. हो थांब पहिलं घेऊन येतो. हा जा. सुरू करा हो कंटिन्यू. गावकरणी माझी आता. तू बघ कंटिन्यू सुरू करा. चला सरळ उभे राहा. काय अरे खांद्यावर सरळ उभं राह. खांद्यावर सरळ घ्या. शांती. सरळ घ्या. सरळ घ्या. सरळच घेतोय का. दोन्ही खांद्यावर घ्या. हा मारू नाही चालू काय करतात आता. दोन्ही खांद्यावर घ्या. दोन्ही अशी अशी अरे बापल्या. घाल घे. घे. दोन्ही खांद्यावर घ्या. बरोबर. तू पण केलात मग. घ्या. हे माहितीये पिटले आणलं मा. हे काय आणलं. हे ओसी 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 घेऊन येतो. मग काय राहिला कोणता. माधवाय नाय महा. तेवढे गोविंदाय नाय महा. पाणी खाली सोडा. नमस्कार करा. नमस्कार करू मी इथे. हा. केशवाय नाय महा. नारायणाय महा. माधवाय नाय महा. गोविंदाय नाय महा. ओम भूर्भुवस्वं तस्योतरेणं भर्गो देवस्य धीमहि देवेनं प्रचोदयात. म्हणायचं मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंब सपरिवाराणां क्षेमस्थैर्य आयु आरोग्य प्राप्त्यर्थम तुलसी विवाह रंभ प्रीत्यर्थम तुलसी विवाह करिष्ये. पाणी खाली सोडायचा. नमस्करोमि. सर्व पूजा उपचारार्थे विड्यावर अक्षता घालायच्या. आसनार्थे तुलसी विवाह देवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. कलशाला लावा. कलश देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. समईकडे ठेवा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती नादनाः दीपज्योतिर्ते पापं प्रभाते दीपज्योतिं नमोस्तुते. अगरबत्तीवर ठेवा. धूप देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. घंटा देवताभ्यो नमः. नमस्करोमि.
सर्व पूजा उपचारार्थे अपवित्र परित्वा सर्वस्थांगतोऽपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्यान्तराः शुचिः नमस्करोमि तुलसी विवाहारंभ देवताभ्यो नमः पूजन प्रीत्यर्थं विष्णु देवताभ्यो नमः आह्वानार्थे अक्षतान् समर्पयामि आसनार्थे अक्षतान् समर्पयामि नमस्करोमि. आता ही माळ हातीत घ्यायची. दोन हातात दोन माळा घ्यायच्या. चला अंतरपाठ घ्या. गावकारणी वगी उभं राहू. शुभमंगल सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मुरेश्वरं शीतिलं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी चरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता चया गंडकी पूर्णा पूर्णे जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. माळा आता इथे वरती घालायच्या. हा तुळशीच्या हो दोन्ही घाला. नमस्करोमि. हे घ्या हातीत दक्षिणा द्या आणि माझ्या हातीत द्या. गावकारणी काय रे काय केलं? दक्षिणा दी त्यांका. शुभम भवतु सफलस्य मनोरथाः. नमस्कार करा. चला गोविंदा गोविंदा, गोविंदा. एकदाचा लगीन लागला बाबल्याचा. आपलं